हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू गायरस एज्युकेशन. सो लाईट सेक्शन मध्ये आता आपण बघूया डिस्पर्शन ऑफ लाईट. ठीक आहे. सो फार इंटरेस्टिंग फिनॉमिनन आहे डिस्पर्शन ऑफ लाईट. सी मित्रांनो, आपण याचं फेमस एक्झाम्पल देऊ शकतो, तुमचा रेनबो, राईट, इंद्रधनुष्य. मग इंद्रधनुष्य मी का एक्झाम्पल दिलं, त्याचं कारण आहे का, आपल्याला इंद्रधनुष्यामध्ये रेनबोमध्ये 7 कलर बघायला मिळतात. मग आता नॅचरली असं काहीतरी होतं त्या लाईट बरोबर, जिला आपण व्हिजिबल लाईट, व्हाईट लाईट म्हणतो, जी निसर्गामध्ये जे वॉटर ड्रॉपलेट्स पाऊस पडल्यानंतर जे सस्पेंडेड असतात हवेमध्ये, त्यामध्ये लाईट एंट्री झाल्यानंतर त्याच्याबरोबर असं काहीतरी होतं का, त्यामुळे त्या लाईटचं स्प्लिटिंग अप होतं. म्हणजे तिचे ज्या 7 वेवलेंथ पासून ती व्हिजिबल लाईट, व्हाईट लाईट बनलेली आहे, त्या सेपरेट होतात आणि आपल्याला दिसायला लागतात इन द फॉर्म ऑफ द स्पेक्ट्रम. त्याला आपण इंद्रधनुष्य म्हणतो. तो जो पट्टा आपल्याला दिसतो त्याला आपण इंद्रधनुष्य म्हणतो. मग आर्टिफिशियली आपल्याला ही जी व्हिजिबल लाईट आहे ही अशा पद्धतीने स्प्लिटअप करता येईल का? तर येस, त्याच्यासाठी आपण एक ऑब्जेक्ट बनवलेला आहे, प्रिझम. सी काय होतं, जर आपण लाईट प्रिझममधून जर ट्रान्सफर केली, प्रिझम हे त्रिकोणी ऑब्जेक्ट असतं, ट्रायंग्युलर ऑब्जेक्ट असतं, ज्याचे फेसेस रेक्टॅंग्युलर असतात, राईट. सो त्याला जर 3 डायमेन्शनली तुम्ही बघितलं तर ह्या प्रिझम असा 3 रेक्टॅंग्युलर फेसेसपासून बनलेला आहे. 1, 2 आणि हा तिसरा रेक्टॅंग्युलर फेस, आणि त्याला त्याचा बेस ट्रायंग्युलर असतो. मग असा जो राईट प्रिझम आहे, तो प्रिझमचा जर आपण रेक्टॅंग्युलर फेसेस, तर याचे जे रेक्टॅंग्युलर फेसेस आहेत हे, याला म्हणूया आपण रिफ्रॅक्टिंग फेसेस ऑफ प्रिझम. आणि हा जो अँगल आहे हा असतो प्रिझमचा रिफ्रॅक्टिंग अँगल. आता ह्या प्रिझममधून जर आपण लाईट अलाव केली टू पास, व्हाईट लाईट, तर ही व्हाईट लाईट, व्हिजिबल लाईट ही काय होती या ठिकाणी, हिचं रिफ्रॅक्शन होतं आतमध्ये, प्रिझमच्या आतमध्ये काय होतं, तिचं रिफ्रॅक्शन होतं. आणि ती लाईट ज्यावेळेस बाहेर पडते त्या प्रिझममधनं, तर तिचे क्लिअर कट आपल्याला 7 रंग दिसतात. त्या ठिकाणी आपल्याला तिचे क्लिअर कट किती रंग दिसतात, 7 रंग दिसतात. सो हा जो पट्टा इथे दिसतो आपल्याला रंगांचा, ठीक आहे. सो इट स्टार्ट्स फ्रॉम रेड कलर अँड एंड्स ऑन व्हायलेट कलर. मग याच्यामध्ये काय काय असतं पहा, मी तुम्हाला तो सिक्वेन्स देतो लिहून, RO देन YG BIV, ठीक आहे ना. हे 7 कलर्स तुम्हाला इथे अशा पद्धतीने रिफ्रॅक्ट होताना दिसतील. म्हणजेच थोडक्यात आपण काय केलं, ही जी लाईट आहे व्हाईट लाईट, ही व्हाईट लाईट प्रिझम मधून पास केली, सपोज हा तिचा ओरिजिनल पार्ट आहे, पण बिकॉज ऑफ रिफ्रॅक्शन ती सरळ न जाता आतमध्ये प्रिझमच्या मीडियम मध्ये तिचं काय झालं, रिफ्रॅक्शन झालं, राईट. तिचं काय झालं, रिफ्रॅक्शन झालं. आणि बाहेर पडताना म्हणजे ती एअरमधनं त्या ग्लासमध्ये गेली होती, ग्लासमधनं परत ती बाहेर पडली, त्यामुळे तिचं काय झालं, पुन्हा एकदा रिफ्रॅक्शन झालं. अँड व्हाईल रिफ्रॅक्टिंग इट हॅज स्प्लिटेड अप इन टू 7 डिफरंट कॉम्पोनंट, 7 डिफरंट कलर्स, ऑफ विच इट इज कम्पोज ऑफ. ओरिजिनली ही जी व्हाईट लाईट आपण बघतो आपल्या डोळ्यांना दिसती, ती 7 रंगापासून बनलेली आहे, आणि ती आपल्याला दिसताना व्हाईट दिसते. पण जर तिला आपण जर या पद्धतीने कशातनं तरी ऑप्टिकल मिडियममधनं पास केलं, तर वी कॅन स्प्लिट अप इन टू इट्स कॉम्पोनंट्स, राईट, दॅट लाईट इन टू इट्स कॉम्पोनंट्स. मग आता नॅचरली हे काम हवेत जे पाण्याचे पार्टिकल आहेत ते करतात, आणि एक्सपेरिमेंटली आपण प्रिझमच्या सहाय्याने करू शकतो. मग ही जी प्रोसेस आहे, दी प्रोसेस ऑफ स्प्लिटिंग अप ऑफ लाईट, व्हाईट लाईट इन टू इट्स कॉन्स्टिट्यूंट कलर्स इज कॉल्ड ॲज डिस्पर्शन ऑफ लाईट. डेफिनेशन क्लिअर आहे, डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणजे काय, दी प्रोसेस ऑफ स्प्लिटिंग ऑफ लाईट इन टू इट्स कॉन्स्टिट्यूंट कलर्स इज कॉल्ड ॲज डिस्पर्शन ऑफ लाईट. नाव वेन द लाईट इज डिस्पर्स, what happens, the visible light is, when the visible light is dispersed, what happens, its different color get refracted on account of their wavelengths. So that's a wavelength pramane they refract hota. Like here you can see the refraction of violet color is more, that is its deviation is maximum from the original path. Other original path getla light sa apan original path, theek hai. So ya original path pasun you can see red color sagat kami deviate zalela ahe. सगळ्यात जास्त डेव्हिएशन कोणाला झालेलं आहे, व्हायलेटचं. आणि इन बिटवीन देअर इज येलो कलर, दॅट इज वाय दॅट येलो कलर इज कॉल्ड इज मेन कलर इन द पॅटर्न. मग आता काय काय पहा, त्याच्यात रेड कलर आहे, सो वी हॅव रेड, देन वी हॅव ऑरेंज,
देन वी हैव वायलेट, देन वी हैव ग्रीन, देन वी हैव ब्राउन, वी हैव इंडिगो एंड वी हैव सॉरी हियर इट इज येलो एंड फाइनली वायलेट कलर. सो 1 2 3 4 5 6 7 ठीक है. सो रेड ऑरेंज येलो ग्रीन ब्राउन इंडिगो एंड वायलेट. सो दीज आर दी सेवन कलर विच वी ऑब्जर्व इन द पैटर्न दैट इज इन द डिस्पर्स लाइट. राइट मैं याचा उल्टा सिक्वेन्स जर ध्यानात ठेवला तर व्ही आय पी जी वाय ओ आर असा ध्यानात ठेवतात. मग आता हा सिक्वेन्स का तयार केला फिजिक्समध्ये जनरली ह्या सिक्वेन्सने तुम्हाला भविष्यात ही लाईट याचं डिस्क्रिप्शन बघायला भेटतं की व्हायलेट कलरचं डेव्हिएशन त्याचं रिफ्रॅक्शन सगळ्यात जास्त होतं आणि सगळ्यात कमी कोणाचं होतं रेड कलरचं. ठीक आहे. मग आता याचं सायन्स आपल्याला समजेल असं का होतं त्याला जबाबदार असते बेसिकली मित्रांनो वेवलेन आणि वेवलेन समजून घेण्यासाठी तुम्हाला वेव बेसिकली काय हे समजून घ्यावं लागेल. तो टॉपिक तुम्हाला 11वी सायन्स मध्ये नक्की दिलेला आहे. तर इथं फक्त आपल्याला काय क्लिअर करायचं होतं तर व्हॉट इज डिस्पर्शन ऑफ लाईट, हाऊ वी कॅन अचीव द डिस्पर्शन ऑफ लाईट इन लॅबोरेटरी. सो डिस्पर्शन ऑफ लाईट इज नथिंग बट द स्प्लिटिंग ऑफ व्हाईट लाईट, स्प्लिटिंग ऑफ व्हिजिबल लाईट इन टू इट्स सेवन कॉन्स्टिट्यूट कलर्स इज कॉल्ड एज डिस्पर्शन ऑफ लाईट. व्हॉट इज द सिक्वेन्स ऑफ कलर, इट इज व्ही आय पी जी वाय ओ आर. त्याचं प्रत्येकाचा फुल फॉर्म पाहून घ्या. सो दॅट विल बी युअर बेसिक क्वेश्चन. आता याच्यात ऍडिशनल पॉईंट ऍज सच त्याने काही दिलेला नाहीये. सो इट इज सफिशियंट. आता एक क्वेश्चन पहा दिला त्याने यूज युअर ब्रेन पॉवर मध्ये. फ्रॉम इन्सिडेंट व्हाईट लाईट हाऊ विल यू ऑप्टेन व्हाईट इमर्जंट लाईट बाय मेकिंग यूज ऑफ टू प्रिझम. मग दोन प्रिझमचा वापर करून तुम्ही हे कसं करू शकता. सो यू हॅव टू मेक डिफरंट अरेंजमेंट ऑफ प्रिझम फॉर दॅट. यू हॅव टू से आता काय होतंय प्रिझमच्या अरेंजमेंट असतात क्रोमॅटिक अरेंजमेंट म्हणतात त्याला. तुम्हाला या स्टेजला ते समजून सांगण्यात फार काही पॉईंट नाही आहे बट स्टील मी तुम्हाला एक सांगतो. प्रिझम जर आपण असे ठेवले दोन प्रिझम उलटे तर हिअर यू कॅन अचीव द रिफ्रॅक्शन लाईक दिस बट ओनली पाथ यू कॅन मेंटेन द पाथ ऑर यू कॅन अचीव द रिफ्रॅक्शन बट स्प्लिटिंग तुम्ही टाळू शकता. आणि मग याला म्हणायचं बो डेव्हिएशन ऑफ लाईट विदाऊट डिस्पर्शन इन डिफरंट अनदर अरेंजमेंट दुसरी एखादी अशी अरेंजमेंट करू शकता की ज्यामध्ये तुम्ही डेव्हिएशन सॉरी डिस्पर्शन विदाऊट डेव्हिएशन पास करू शकता. सो हे जे क्रोमॅटिक अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन आहेत हे तुम्हाला पुढे 11वी सायन्समध्ये शिकायला भेटतील. आता सध्या फक्त एवढं लक्षात ठेवा की लाईट वेन पासेस थ्रू द मटेरियल लाईक प्रिझम इट गेट्स डिस्पर्स इन टू इट्स सेवन कलर अँड द सेवन कलर आर व्हायलेट इंडिगो ब्राऊन ग्रे येलो ऑरेंज अँड रेड. ठीक आहे. सो जास्तीत जास्त डेव्हिएशन कोणाचं होतं एमसीक्यू पॉईंट टेन्थ लेवल एनटीएससी लेवल सगळ्यात जास्त होईल व्हायलेटचं सगळ्यात कमी होईल रेडचं आणि बाकी जे येईल बिटवीन तो सिक्वेन्स तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवता येईल. ठीक आहे. नाऊ लेट अस अंडरस्टँड द पार्शल अँड टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. सी मित्रांनो नेचरमध्ये द मेडियम्स लाईक वॉटर ग्लास व्हॉट दे डू दे अलाव लाईट टू पास थ्रू देम. राईट पाणी असेल किंवा ग्लास असेल किंवा अदर ट्रान्सपरंट मीडियम असेल या मीडियमची एक टेंडन्सी तर त्यातनं लाईट काय होती समजा लाईट आपलं सोर्सपासून आली ही नॉर्मल मी ड्रॉ करतो इथे इंटरफेसला सपोज इथे वॉटर किंवा ग्लास आहे. ठीक आहे वॉटर ऑर ग्लास आहे आणि इट इज कमिंग फ्रॉम एअर. सो व्हॉट हॅपन्स लाईट ॲट द पॉईंट वेअर दे वी हॅव ड्रॉन द नॉर्मल इट बेंड्स इन साईड द मीडियम म्हणजे आपण त्याला म्हणतो रिफ्रॅक्शन बट वी कॅन ऑलवेज सी द सायमल्टेनियस रिफ्लेक्शन ऑल्सो देअर. सो काही प्रमाणात लाईट परत रिफ्लेक्ट सुद्धा होते. म्हणजे आता जर आपण ह्या फिगरमध्ये बघितलं तर लाईटचं काय होतंय रिफ्रॅक्शन पण होतंय. ठीक आहे इन्सिडेंट लाईट व्हॉट वी आर सीइंग द लाईट कमिंग फ्रॉम द सोर्स इज रिफ्रॅक्टिंग पार्टली अँड रिफ्लेक्टिंग पार्टली इन सच अ केस दिस इज टर्म्ड एज पार्शल रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन. ठीक आहे ना. डेफिनेशन जर तयार केली तर काय होईल ती तयार वेन द लाईट फ्रॉम द सोर्स enters in a transparent medium part of it get refracted and part of it get reflected back in the medium then this phenomenon is called as partial refraction and partial reflection. बाकी स्नेलचे लॉ दोन्ही केसला वरच्या बाजूला जर अप्लाय केले तर लॉज ऑफ रिफ्लेक्शन होती खालच्या बाजूला अप्लाय केले तर लॉज ऑफ रिफ्रॅक्शन होती. आणि बाकी जो आहे आपला स्टँडर्ड रिलेशन आय देन दिस इज अगेन आय दिस इज आर ते तसेच मेंटेन राहतील. साईन आय अपॉन साईन आर विल गिव्ह अस रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. आय इज इक्वल टू आय
दैट इज लॉ ऑफ रिफ्लेक्शन सगळे केसेस तिथे अशाच क्लियर होतील. ओनली थिंग द बोथ दी फिनॉमिनल विल ऑब्जर्व सायमल्टेनियसली. सो वी यूज द टर्म पार्शल रिफ्लेक्शन एंड पार्शल रिफ्रैक्शन. आता आपल्याला एक महत्त्वाची टर्म समजून घ्यायची आहे, ती म्हणजे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आणि त्याचे ऍप्लिकेशन. सी मित्रांनो, तुम्ही डॉक्टरकडे ज्यावेळेस जाता त्यावेळेस यू मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही बघितलं असेल, तिथे एक बोर्ड लावला असतो का, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया केली जाईल. आता ही दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया जी असते ना, त्यात काय असतं बघा, त्याच्यात आपण ऑप्टिकल फायबरचा यूज करतो, म्हणजे एंडोस्कोपी गॅस्ट्रोस्कोपी त्याच्यासाठी एक नळी वापरतात पहा, त्याच्या पुढच्या टोकाला एक आपण एक लेन्स म्हणू किंवा एक कॅमेरा असतो आणि एक पाईप असतो नाही काचेच्या टाईप पाईप टाईप फायबर ऑप्टिकचा पाईप असतो, तो आपल्या शरीरात सोडला जातो आणि मग त्या कॅमेराद्वारे वेगवेगळ्या अवयवांचे इमेजेस तिथे कॅप्चर केला जातो. मग ह्या प्रोसेसमध्ये होतं काय, तो कॅमेरा जे इमेज कॅप्चर करतो ना, तर त्या पाईपमधून त्या फायबरमधून त्या ट्रान्सफर होतात आणि रिसीव्ह होऊन परत त्याचं कन्वर्जन होतं. आता हेच कन्सेप्ट तुम्ही ऑप्टिकल फायबरमध्ये पण बघता. ऑप्टिकल फायबर म्हणजे काय, आपल्याला इंटरनेटचं कनेक्शन वगैरे जे येतं ते ऑप्टिकल फायबरमध्ये, किंवा आपले टी व्ही चॅनल वगैरे जे बाहेरून प्रक्षेपण येतं, म्हणजे वायरलेसच्या अगोदरची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. नाऊ एव्हरीथिंग इज बाय वायरलेस टेक्नॉलॉजी, बट बिफोर दॅट ऑप्टिकल फायबर अशी टेक्नॉलॉजी आली होती, ती अजूनही वापरत आहे. इट इज द फास्टेस्ट मोड ऑफ कम्युनिकेशन, कारण लॉस वगैरे होत नाही. मग याच्यात होतं काय ते समजून घ्या. समजा ती ही ती काचेची नळी आहे, ऑप्टिकल फायबरला मी थोड्या वेळाकरता काचेची नळी म्हणतो, ठीक आहे. याच्यात काय केलेलं असतं, असे दोन लेयर असतात, ठीक आहे, याच्यात दोन लेयर असतात. आता जो हा आतला लेयर आहे ना, हा आतला लेयर डेन्सर असतो, ऑप्टिकली तो कसा असतो, डेन्सर. आणि हा बाहेरचा जो लेयर आहे तो ऑप्टिकली कसा असतो, रेअरर. म्हणजे आता ऑप्टिकली डेन्सर आणि ऑप्टिकली रेअरर याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो. ऑप्टिकली डेन्सर म्हणजे समजा याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 2 आहे, तर याचा किती असेल, तो कमी असेल 1.5. म्हणजे याच्या हिशोबाने याच्या तुलनेत हा काय झाला, रेअरर झाला. आता सपोज लाईट जर आपण एका मीडियम मधनं, म्हणजे लाईटचा सोर्स जर आपण इथे अलाव केला ह्या इंटरफेसला, ठीक आहे, तर तो इथे काय होणार आहे, इथे त्याचं रिफ्रॅक्शन होईल लाईट दिस, ठीक आहे, थोडासा तो बेंड होईल. आता इथे रिफ्रॅक्शन झाल्यानंतर आपण जर इथे नॉर्मल ड्रॉप केली तर तो पुढे काय होणार आहे, समजा त्याला जर आपण इथे जर रिफ्रॅक्ट हे केलं, तो हा या मीडियम मधून बाहेर निघणार सपोज, ठीक आहे. किंवा जर आपण आता याला जर असं सक्सेसफुली आतल्या आत जर वळवलं आणि परत असं पास केलं, तर तो आपलं काम करून तो सिग्नल पुढे ट्रान्सफर होईल. म्हणजे इथं काय होत आहे, आपण ह्या रेला रिफ्रॅक्ट होऊ देत नाही, आपण याला रिफ्रॅक्ट होऊ देत नाही. व्हॉट वी डू, वी कॉज द इंटरनल रिफ्लेक्शन ऑफ दॅट रे टोटली. ह्या फिनॉमिनला काय म्हणायचं, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, म्हणजे रे ऑफ लाईटचं एखाद्या माध्यमात आतल्या आत पूर्णपणे रिफ्लेक्शन घडवून आणणं, म्हणजे त्याचं रिफ्रॅक्शन टाळणे. मग हे कधी शक्य होईल, आपण जर आत्ता बघितलं तर जर समजा मीडियम मध्ये लाईट एंट्री करते तर तिचं काही प्रमाणात रिफ्रॅक्शन होतंय, काही प्रमाणात रिफ्लेक्शन होतंय, मग आपल्याला हे नकोय, सॉरी आपल्याला हे नकोय, रिफ्रॅक्शन नकोय, मग अशा टाळ्याला काय करावं लागेल आपल्याला, तर हा जो अँगल ऑफ इन्सिडन्स आहे हा मेंटेन करावा लागेल, राईट. मग आता अँगल ऑफ इन्सिडन्स जर मेंटेन केला सच दॅट अँगल ऑफ रिफ्रॅक्शन किती येईल, 90 degrees येईल. मग आता नीट बघा, ठीक आहे, मी काय करतो, लाईटला डेन्सर मीडियम मधून रेअरर मीडियम मध्ये ट्रॅव्हल करायला सांगतो. सपोज दिस इज माय रे ऑफ लाईट, ठीक आहे, हा रे ऑफ लाईट हा झाला इन्सिडंट रे, इन्सिडंट रे. आता नियमाप्रमाणे लाईट इज एंटरिंग फ्रॉम डेन्सर मीडियम टू द रेअरर मीडियम, मग रिफ्रॅक्टेड रे काय होईल, इट विल मूव अवे फ्रॉम द नॉर्मल, तो नॉर्मल पासून काय होईल, अवे फ्रॉम द होईल. मग आता समजा तो असा होईल, ठीक आहे, तो काय होईल, इथे येईल सपोज, हा रिफ्रॅक्टेड रे झाला, हा अँगल ऑफ रिफ्रॅक्शन झाला, ठीक आहे, हा रिफ्रॅक्टेड रे, ठीक आहे. आता या ठिकाणी अँगल ऑफ इन्सिडन्स इज सपोज आय वन, ठीक आहे, मी परत त्याला दुसरी एक अरेंजमेंट केली अशी, आता मी परत हा आय थोडासा चेंज केला, ठीक आहे, हा आय घेतला मी इज इक्वल टू आय सी, म्हणजे क्रिटिकल अँगल, ठीक आहे, हा मी घेतला क्रिटिकल अँगल. आता मी जर परत इथं रिफ्लेक्शन बघितलं तर माय रे विल बी अलॉन्ग दिस लाईन, म्हणजे इथं आर इज इक्वल टू किती झाला माझा, आर इज इक्वल टू झाला, तर इथे आर हा अँगल आहे, आर इज इक्वल टू झाला 90 degrees, राईट. आता ह्या केसमध्ये माझं रिफ्रॅक्शन त्या मीडियममध्ये झालं नाही, माय रे इज अलॉन्ग द बाउंड्री. आता मी त्याला आणखी थोडंसं जास्त अँगलमध्ये टाकला, सो आय इज नाऊ मोर दॅन क्रिटिकल अँगल, ठीक आहे, ही कंडिशन पहा. आता इथे रिफ्रॅक्शन न होता इथे काय होईल, रिफ्लेक्शन होईल, नाऊ दिस इज रिफ्लेक्टेड,
दिस इज रिफ्लेक्टेड। सो मित्रांनो याला म्हणायचं टोटल इंटरनल रिफ्लेक्शन। परत एकदा समजून सांगतो, मी नॉर्मल केस घेतली, साधा एक अँगल ऑफ इन्सिडन्स घेतला, डेन्सर मीडियम मधून लाईट माझी रेअर मीडियम मध्ये चालली, म्हणून काय झालं, जो रे जो रिफ्रॅक्टेड रे तो अवे फ्रॉम नॉर्मल बाहेर त्या मीडियम मध्ये निघून गेला। मी दुसऱ्या केस मध्ये अँगल ऑफ इन्सिडन्सला क्रिटिकल अँगलला मेंटेन केला, मग तो रे काय झाला, 90 डिग्री बेंड झाला, ठीक आहे, अवे फ्रॉम नॉर्मल, मग तो आता बाहेरही नाही गेला, आताही नाही आला, तो अलॉन्ग दी बाउंड्री राहिला। तिसऱ्या केस मध्ये मी आता अँगल ऑफ इन्सिडन्सला ग्रेटर देन क्रिटिकल अँगल ठेवला, त्याच्यामुळे काय झालं, माझा हा आतमध्ये बेंड झाला, म्हणजे रिफ्लेक्ट झाला। म्हणजे जर अँगल ऑफ इन्सिडन्स लाईट वेन ट्रॅव्हल्स फ्रॉम डेन्सर मीडियम टू रेअरर मीडियम इन सच अ केस, इफ अँगल ऑफ इन्सिडन्स इज मोर देन क्रिटिकल अँगल, देन इट कॉजेस द टोटल रिफ्लेक्शन ऑफ लाईट इन साइड द डेन्सर मीडियम ओनली, अँड दिस फिनॉमिनन इज कॉल्ड एज टोटल इंटरनल रिफ्लेक्शन। म्हणजे थोडक्यात टोटल इंटरनल रिफ्लेक्शन ऑफ लाईट जर अचीव करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला अँगल ऑफ इन्सिडन्स हा क्रिटिकल अँगलपेक्षा मोठा ठेवावा लागेल। मग आता इथे हे झालं कन्सेप्ट, मग आता क्रिटिकल अँगल म्हणजे काय, द अँगल ऑफ इन्सिडन्स, ठीक आहे ना, क्रिटिकल अँगल म्हणजे काय, द अँगल ऑफ इन्सिडन्स आय सी फॉर विच द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज 90 डिग्री। आपल्याला माहिती साईन आय इज इक्वल टू साईन आर इज इक्वल टू रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, ठीक आहे, एन। आता जर आर इज इक्वल टू 90 डिग्री घेतला तर साईन आर किती होईल, साईन आर इज इक्वल टू साईन 90, दॅट इज 1, देअरफोर साईन आय किती होईल, साईन आय सी किती होईल त्या केसमध्ये, एन। म्हणजेच तुमचा ज्यावेळेस अँगल ऑफ इन्सिडन्स आय सी असतो त्यावेळेस साईन आय सी ची किंमत किती येते, तुमची रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मीडियम इतकी। हा फॉर्म्युला आपल्याला कशाला मदत करणार आहे, टू सॉल्व्ह दी एमसीक्यूज, टू सॉल्व्ह दी न्यूमरिकल। तर क्रिटिकल अँगल काढा, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढा, जर तुम्हाला क्रिटिकल अँगल दिलेला आहे एखाद्या मटेरियलचा, यू कॅन ऑलवेज फाइंड आउट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, तुम्हाला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिलेला आहे, यू कॅन ऑलवेज फाइंड आउट क्रिटिकल अँगल। आता बेसिक याच्यातला परीक्षेचा पॉईंट ऑफ व्ह्यू मुद्दा काय आहे, व्हॉट इज क्रिटिकल अँगल, व्हॉट इज टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, देन किंवा एक्सप्लेन टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, एक्सप्लेन पार्शल रिफ्लेक्शन अँड पार्शल रिफ्रॅक्शन, त्याच्या रिलेटेड फिगर्स, ठीक आहे। आता पुस्तकामध्ये त्याने एक एक्स्ट्रा पॉईंट दिला, रेनबोचं फॉर्मेशन। मित्रांनो रेनबो हा टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आणि रिफ्रॅक्शन अशा कंबाईन कन्सेप्टमुळे दिसतो। ऍक्च्युली तुमच्या पुस्तकात दिलं आहे की इट इज ऑफ द टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, बट द ऍक्च्युअल फिनॉमिना इज रिफ्रॅक्शन ऑफ लाईट। तर एक पुस्तकातली फिगर सांगतो, रेनबो मध्ये काय होतं, हा पाण्याचा ड्रॉपलेट आहे, त्या पाण्याच्या ड्रॉपलेटमध्ये ही जी लाईट फ्रॉम दी सन ही एंटर होती, इथे आदळती अँड देन इट रिफ्लेक्ट्स, आणि ही रिफ्लेक्टेड लाईट आपल्याला दिसती, या ठिकाणी तिचं डिस्पर्शन होऊन ती लाईट आपल्या डोळ्यात पडते, आणि वी ऑब्झर्व दी 7 डिफरंट कलर्स ऑफ लाईट। सो रेनबो फॉर्मेशनचे तुम्ही थोडक्यात इथं रीडिंग करून घ्या, सोपा प्रश्न येईल, हाऊ रेनबो इज फॉर्म, इट इज अ ब्युटिफुल नॅचरल फिनॉमिना अँड दॅट इज नथिंग बट दॅट इज ऑब्झर्व ड्यू टू द कंबाईन इफेक्ट ऑफ डिस्पर्शन रिफ्रॅक्शन अँड इंटरनल रिफ्लेक्शन। सो डिस्पर्शन म्हणजे काय, ह्या लेक्चरचं मी समराईज करतो, द स्प्लिटिंग ऑफ द प्रोसेस ऑफ स्प्लिटिंग ऑफ व्हाईट लाईट ऑर द व्हिजिबल लाईट इन टू इट्स 7 कॉन्स्टिट्यूट कलर्स इज कॉल्ड एज डिस्पर्शन ऑफ लाईट। देन पार्शल रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन, वेन द लाईट पासेस फ्रॉम 1 मीडियम टू द ट्रान्सपरंट मीडियम इट गेट्स पार्टली रिफ्लेक्टेड अँड पार्टली रिफ्रॅक्टेड, दॅट फिनॉमिनन इज कॉल्ड एज पार्शल रिफ्लेक्शन अँड पार्शल रिफ्रॅक्शन। सो प्रॅक्टिकली लाईट गेट पार्शली रिफ्लेक्टेड पार्शली रिफ्रॅक्टेड। देन टोटल इंटरनल रिफ्लेक्शन काय, वेन द लाईट ट्रॅव्हल्स फ्रॉम डेन्सर मीडियम टू रेअरर मीडियम, पॉईंट लक्षात घ्या, डेन्सर मीडियम टू रेअरर मीडियम, इफ द अँगल ऑफ इन्सिडन्स इज मोर दॅन क्रिटिकल अँगल देन इट गेट्स टोटली रिफ्लेक्टेड इन साईड द सेम मीडियम अँड दिस फिनॉमिनन इज कॉल्ड एज टोटल इंटरनल रिफ्लेक्शन। देन क्रिटिकल अँगल म्हणजे काय, द अँगल ऑफ इन्सिडन्स फॉर विच द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज 90 डिग्री इज कॉल्ड एज क्रिटिकल अँगल, ठीक आहे। हा प्रश्न क्लिअर झाला, ऍप्लिकेशन ऑफ टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, फायबर ऑप्टिक्स, एंडोस्कोपिक फायबर ऑप्टिक एंडोस्कोपिक केबल्स किंवा त्या फायबर ऑप्टिक केबल म्हणता येईल त्याला, त्यानंतर कंबाईन इफेक्ट ऑफ दिस 3 फिनॉमिनन इज रेनबो, ठीक आहे। सो हा चॅप्टर इथे संपतोय, केअरफुली करा। आता याच्यावरची जर क्वेश्चन्स बघितले, एक्झरसाईज बघितली, तर सी फिल इन द ब्लँक्समध्ये रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड ऑन व्हेलॉसिटी ऑफ लाईट, आता याला अनेक उत्तरं आहेत पण ह्या ठिकाणी दहावीच्या सिलेबसप्रमाणे व्हेलॉसिटी ऑफ लाईट हे उत्तर राहील। देन द चेंज इन डॅश डॅश ऑफ लाईट रेज व्हाइल गोईंग फ्रॉम मीडियम 1 मीडियम टू द अनदर मीडियम इज कॉल्ड रिफ्रॅक्शन, द चेंज इन पाथ ऑफ लाईट रे, ठीक आहे।
देन प्रूव द फॉलोइंग एंगल ऑफ इन्सिडेंस इज इक्वल टू एंगल ऑफ इमर्जन्स तुम्हाला दाखवायचा आहे. तर ते कसं प्रूव करता येईल तुम्हाला, तर आपण सुरुवातीला बघितलं होतं की स्लॅब काढली आपण एक, ठीक आहे, त्यामध्ये आपण इथे एक नॉर्मल घेतली लाईट एंट्री, इथं आय अँगलने करते, देन इट इज रिफ्रॅक्टेड अँड देन अगेन इट इज मूव्हिंग इन द विथ अँगल ई. आता हे दोन पॅरल आहे, म्हणजे हा अँगल आर इज इक्वल टू हा आय वन असेल, ठीक आहे. आता या ठिकाणी आपण जर फिनॉमिनल वापरले रिफ्रॅक्शनचे, यू कॅन ऑलवेज प्रूव्ह दिस आय इज इक्वल टू दिस ई. तो एक प्रश्न तिथे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बाकी न्यूमरिकल आपण लास्ट सेशनमध्ये सॉल्व केलेत. एमसीक्यूमध्ये 3 एमसीक्यू दिले. पहिला एमसीक्यू काय पहा की व्हॉट इज द रिझन फॉर ट्विंकलिंग ऑफ स्टार. पहिलं काय, एक्सप्लोजन ऑकरिंग इन द स्टार फ्रॉम टाइम टू टाइम. दुसरं, ऍब्सॉर्प्शन ऑफ लाईट इन द अर्थ ॲटमॉस्फियर. तिसरं, मोशन ऑफ स्टार. आणि चौथं, चेंजिंग रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ॲटमॉस्फिरिक गॅसेस. सो रिझन इज रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ॲटमॉस्फिरिक गॅसेस. देन व्हॉट वी कॅन सी द सन इव्हन वेन इट इज लिटिल बिलो द हॉरिझॉन बिकॉज ऑफ द रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. बाकी तिसरा एमसीक्यू आपण लास्ट लेक्चरमध्ये सोडवला होता. सो व्हेरी सिम्पल फिनॉमिनन, फोकस ऑन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स अँड देन दिस फायनल फॉर्म्युला दॅट इज साईन आय सी इज इक्वल टू रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ दॅट मीडियम. फॉर क्रिटिकल अँगल साईन ऑफ आय सी इज इक्वल टू साईन आर, कारण आरची किंमत तिथे 90 डिग्री होती, ठीक आहे. सो इथं आपला लाईट सेक्शन संपलाय. टू नो अबाउट मोर ऑन द लाईट सेक्शन फ्रॉम द एंट्रन्स पॉईंट ऑफ व्ह्यू, फ्रॉम द कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू, ऑलवेज अटेंड मोर लेक्चर्स ऑन मेडिकल आय आय टी फाउंडेशन ऑन द सेम चॅनल. थँक्यू व्हेरी मच.